आणि पूर्ण ब्लॉग आवडतात ना, मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरू करूया व्हिडिओला. चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त भरल्या वांग्याची भाजी आज आपण बघूया. एकदम घरगुती साहित्यामध्ये तुम्हाला काहीच बाहेरून आणावं लागणार नाही. तर मग चला बघूया आपण व्हिडिओ. हाय हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. बघू शकता इथं आईनं घेतलेला आहे खोबर, तीळ, शेंगदाणे आणि फुटाणे आणि कांदा मस्तपैकी गॅसवर भाजून घेतलेला आहे. आपण चुली असली तर चुलीमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकतो. आणि हा आहे भोजवार मसाला. आमच्याकडं हा मसाला देतात तर ह्याला भोजवार म्हणलं की देतात. त्याच्यासोबत हा मसाला, धने, हे तर सगळं काही आपल्याकडे राहते घरामध्ये. हे सगळं असं आपण वाटून घेऊया हे सगळा मसाला. आणि अशी चटणी म्हणजे कोरडी वाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आईने टाकून घेत आहे चिंचचा कोळ. थोडीशी दोन बोटकं चिंच पाण्यामध्ये भिजू घालून ठेवायची आणि ह्या भाजलेला कांदासुद्धा त्याच्यातच टाकून घ्यायचा. आणि याची सगळ्याची एक पेस्ट करून घ्यायची. आणि आपण वांगे तर माहीतच आहे चिरून घ्यायचं, मध्ये काही आळी किडा आहे का बघायचा. आणि चार फाक्या करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये असा मसाला भरून घ्यायचा आहे का. हा मसाला फक्त चिंचच्या कोळामध्ये भिजवली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे मध्ये. असं चार फाक्या करून मस्तपैकी भरून घेतला मसाला की मस्त भरतो आणि बिलकुल बाहेर निघत नाही. तुम्ही कितीही तेलात पाण्यात सोडा काही होणार नाही. बघा असा मस्त मसाला. गावाकडं अशीच साधी सुधी भाजी करतात पटकन होणारी. आणि हे बघा भरून घेतलेलं आहे आईनं सगळे वांगे. तर आणि इथं तेल तापलेलं आहे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आता जिरे. जिरे टाकल्यानंतर राईसुद्धा टाकायची. म्हणजे दोन्ही छान चटकलं की मगच लसूण टाकून घ्यायचं. आणि आपण वांग्याच्या चटणीमध्ये लसूण टाकलेलं आहे म्हणून ह्याच्यात टाकण्याशिवाय राहायचं नाही. ह्याच्यात पण लसूण टाकायचं. आणि आता वांगे सोडायचे तेलामध्ये. आणि तेलात वांगे सोडल्या काही जण पटकन पाणी टाकतात, पण पाणी टाकायचं नाही. उगत दमवून घ्यायचं. आणि ती उरलेली चटणीसुद्धा आई त्याच वांग्यावर टाकलेली. आई बराबर चटणी केलेली आहे, बिलकुल उरू दिली नाही चटणी. आणि आता झाकण ठेवून त्याला चांगलं चहू बाजूनं त्याला दमवून घ्यायचं. वांगे परतवू परतवू तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी लाल मिरची पावडर आपण वांग्यावरून टाकून घ्यायची. हळद आणि लाल मिरची पावडर बघू शकता अशा प्रकारे. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि त्याला चांगलं दमू द्यायचं. त्याचं फ्लेवर वांग्यामध्ये उतरू द्यायचं. आणि तुम्हाला जर अशी खाऊ वाटलं तर अशी खा. आम्ही थोडंसं रस्सा करतो त्यामुळे आईनं थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे मध्ये. आता हे बघा बघू शकता आताच ह्याला इतकं सुंदर कलर आलं आहे. आणि आता वरून एक दोन चमचे तूप टाकून घ्या. म्हणजे तूप काही जणांना गावाकडं वांगे खात नाहीत, वांगे चलत नाहीत, म्हणून थोडंसं तूप टाकलं तर वांग्याचा प्रभाव कमी होतो म्हणून टाकतात तूप. ही एक ट्रिक आहे. तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेला आहे गरम गरम पाणी टाकल्यामुळे. तर मग माझा व्हिडिओ जरासाही जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन ताई असतील तर सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून नुसतं ठेवू नका, त्याच्या बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पटकन तुमच्यापर्यंत येतील. बघू शकता इथं भाजीला किती सुंदर कलर आला आहे. अशी भाजी गावाकडं लग्नाच्या पंक्तीत काही लग्न असलं, घरात कार्यक्रम असले तर भाकरीसोबत खायला करतात. तर कशी वाटली मग भाजी? इथं बघा साधी पोळी, भरल्या वांग्याची भाजी आणि भात आहे. ही भरल्या वांग्याची भाजी रस्सा केलो ना तुम्हाला वरण लागणार नाही, दुसरी कशाची भाजी नाही. एकदम भारी, खूपच भारी झालेली आहे. आपण कितीही कमी तेल टाकू द्या, तूप टाकलं की कलर ह्याला इतकं सुंदर येते. आणि त्याची चटणी मी थोडी ठेवून घेतलेली आहे, मला आवडते ती चटणी. तर बघा कशी वाटली ही भाजी, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. श्री स्वामी समर्थ.